SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत। या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रूटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 05 60 76 आणि अरविंद कुडतरकर 9325 23 25 62। फोन नंबर 023 67 23 40 00। एकेकाळी राणे समर्थक असलेल्याच ठाकरे सेनेचे सिंधुदुर्गात नेतृत्व करतात। ठाकरे सेनेच्या 3 जिल्हा प्रमुखांपैकी 2 मुख्यमंत्री शिंदे यांच्या संपर्कात आहेत, तर एक जण आमच्या संपर्कात आहेत। त्यामुळे सिंधुदुर्गातील ठाकरे सेना किती दिवस जिवंत ठेवायची हे आमच्या हातात आहे, असा गौप्यस्फोट आमदार नितेश राणेंनी केलाय। कणकवलीतील पत्रकार परिषदेत काय म्हणालेत नितेश राणे पाहूयात। माझा मुद्दा असा आहे की राणे समर्थकांकडेच आहे ठाकरे सेना। राणे समर्थक आमचे सगळे माजी राणे समर्थक आज ठाकरे सेनेचं नेतृत्व करतायत आणि त्याच्यातले अर्धे म्हणजे त्याच्यातले 3 मधून 2 तर शिंदे साहेबांकडे जाण्यासाठी एका पायावर तयारीमध्ये आहेत आणि तिसरा आमच्या संपर्कात आहे। म्हणजे ठाकरे सेना किती दिवस जिवंत ठेवायची हे आमच्यावर आहे। आम्ही जेव्हा ठरवू तेव्हा आम्ही व्हेंटिलेटरचा ते वायर काढून टाकू, झालं। म्हणजे निष्ठावान जे सैनिक जे आतापर्यंत उद्धव ठाकरेंपर्यंत राहिलेले आहेत त्यांना काही स्थान राहिलेलं नाही। उद्धव ठाकरे एवढ्या वर्षापासून जेव्हापासून राणे साहेबांनी शिवसेना सोडली स्वतःची सेना बांधू शकले नाहीत। शिवसेना स्वतःची सेना बांधू शकले नाहीत सिंधुदुर्गामध्ये। हे तर उत्तम उदाहरण ह्या नियुक्त्या आहेत आणि जे होतं ते आमच्यासाठी चांगलंच होत आहे। 24ला आता 3 आमदार आम्ही निवडून आणू आणि खासदार पण निवडून आणू, यासाठी मदत करणारेच आहेत सगळे जिल्हा प्रमुख। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।